मी बी एच पाटील, एच एम कॉलेज कराड, येता अकरावी कॉमर्स विषय बँकिंग आणि त्या बँकिंग पेपर एकमध्ये पाठीमागील तासाला आपण बघितलं होतं की बँकेची प्राथमिक कार्य त्यात ठेवी स्वीकारणे आणि कर्ज देणे बरोबर. त्यानंतर आपण पाहिलं होतं की बँकांच्या दुय्यम सेवा किंवा बँकेची दुय्यम कार्य, त्या दुय्यम कार्यामध्ये दोन प्रकारची कार्य येतात तेही आपण पाहिलं होतं. दोन प्रकारची कोणती कार्य? एक प्रातिनिधिक कार्य आणि दोन किंवा बहु म्हणतो आपण याला उपयुक्त कार्य. प्रातिनिधिक म्हणजे एजन्सी सर्व्हिसेस आणि युटिलिटी सर्व्हिसेस. युटिलिटी म्हणजे ग्राहक त्याचा उपभोग घेतो आणि प्रातिनिधिक म्हणजे काय? प्रातिनिधिक याचा अर्थ असा की ग्राहकाच्या वतीनं बँक कार्य करते आणि त्याबद्दल मोबदला आणि त्याचा मोबदला मिळवते, वतीनं काम करते, एजंट म्हणून काम करते, त्याला प्रतिनिधी असं म्हणतात. आणि म्हणून हे जे प्रातिनिधिक कार्य आहे या प्रातिनिधिक कार्यामध्ये आपण एक पहिलं मोठं कार्य स्वीकारलं होतं बघितलं होतं ते कोणतं? तर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पैसे पाठवणे, रेमिटन्सेस. आता एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पैसे पाठवणे म्हणजे बँक ग्राहकांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पैसे पाठवण्यासाठी कार्य करत असते, मदत करत असते. आणि हे करत असताना कधीपासून करते? तर पूर्वीच्या काळी काय व्हायचं? मनी ऑर्डरनं पैसे जायचे, सरकार पोस्टामार्फत पैसे पाठवायचं, पण पोस्टामार्फत मनी ऑर्डर पाठवायला त्याला वेळ पण लागायचा आणि त्याचा दर पण जास्त असायचा, त्यासाठी लागणारी फी कमिशन हे जास्त द्यावं लागायचं आणि पैसे फास्ट मिळायचे नाहीत. परंतु बँकांनी हा व्यवसाय सुरू केल्यापासून ग्राहकाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जे पैसे पाठवावे लागतात ते पैसे फास्ट जलदगतीनं पाठवता येतात. आता जलदगतीनं पाठवण्यासाठी अलीकडं 4-5-7 वर्षामध्ये हे जसं मोबाईल बँकिंग त्याचबरोबर हे कॉम्प्युटराईज संपूर्ण हे बँकिंगची हिशोब ठेवण्याची व्यवस्था सुरू झाल्यापासून आज तागायत खूप फास्ट प्रमाणे फास्टमध्ये पैसे पाठवले जातात. पण पूर्वीच्या काळी ज्या पैसे पाठवण्याच्या ज्या पद्धती बँकेच्या होत्या त्या आजही तुम्हाला अभ्यासाला आहेत. तर त्या कोणत्या असतील? तर त्यामध्ये एक आहे एक डिमांड ड्राफ्टने पैसे पाठवणे, मागणी धनाकर्ष डिमांड ड्राफ्ट. हा इंग्रजी शब्द आहे, मराठीमध्ये मागणी धनाकर्ष. पण व्यवहारामध्ये धनाकर्ष शब्द कोण वापरत नाही. मागणी धनाकर्ष म्हणजे डिमांड ड्राफ्ट. डिमांड ड्राफ्ट हा शब्द वापरला जातो या पद्धतीद्वारे पैसे पाठवले जातात. त्यानंतर मेल ट्रान्सफर एम टी हे डिमांड ड्राफ्ट, डी डी मेल ट्रान्सफर. एम टी म्हणजे पत्राद्वारे पैसे पाठवणे आणि टेलिफोनिक ट्रान्सफर. या पूर्वीच्या पद्धती होत्या. अलीकडच्या काळात काय तुम्हाला एटीएम एटीएम ने पैसे पेमेंट करता येतं, सीडीएम किंवा क्रेडिट कार्ड. नेट बँकिंग ऑनलाईन पेमेंट. नेट बँकिंग यामध्ये बँकेमार्फत आणि तुम्ही नेटमार्फत ऑनलाईन पेमेंट यामध्ये एनईएफटी आणि आरटीजीएस याही पद्धती आहेत. आता याचं क्रेडिट कार्ड एक स्वतंत्र सेवा आहे.
ते आपण सेवानंतर जाहिरात बघणार आहोत, पण त्या मार्फत सुद्धा पैसे देता येतात। तर इथं बघा बँकेच्या प्रातिनिधिक कार्यामध्ये पहिलंच कार्य मी तुम्हाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पैसे पाठवणे, ही जी पद्धती आहे ही डिमांड ड्राफ्ट मेल ट्रान्सफर आणि टेलिग्राफिक ट्रान्सफर किंवा टेलिफोनिक, आता टेलिग्राफ बंद झालाय त्यामुळे टेलिफोनिक ट्रान्सफर, DD MT TT ATM द्वारे तुम्ही पैसे पाठवू शकता, ATM द्वारे पैसे काढू शकता, म्हणजे कुणालाही ATM कार्ड दिलं तर पैसे तुमचे त्याला मिळू शकतात। त्यानंतर नेट बँकिंग आहे, ऑनलाईन बँकिंग आहे, इथं मोबाईल बँकिंग, मोबाईल बँकिंग आहे। तर 1, 2, 3, 4 म्हणजे तुमच्याकडे जे कार्ड असेल डेबिट कार्ड, ATM कार्ड म्हणजे डेबिट कार्ड, डेबिट कार्डनं पेमेंट करू शकता। म्हणजे तुम्हाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जर पैसे पाठवायचे असतील तर या मूळ 3 पद्धती सोडून अलीकडच्या काळात इलेक्ट्रॉनिक्स पद्धतीनं ऑनलाईन आहे, नेट बँकिंग आहे, मोबाईल बँकिंग आहे, डेबिट कार्डनं पैसे देता येतात, बँकेत गेला तर बँक NEFT RTGS हे सगळं तुम्हाला अगदी क्षणामध्ये पैसे पाठवू शकते। तर आपल्याला बऱ्याच वेळेला या जुन्या पद्धतीमध्ये विचारलेला आहे, नवीन पद्धतीचा अभ्यासक्रम अजून त्यामध्ये फारसा समाविष्ट न केल्यामुळं जुन्या पद्धतीमध्ये 3 प्रकारे पैसे पाठवता येतात, ते म्हणजे डिमांड ड्राफ्टनं, मेल ट्रान्सफर आणि टेलिफोनिक ट्रान्सफरनं। तर डिमांड ड्राफ्टनं पैसे कसे पाठवायचे आणि डिमांड ड्राफ्टनं पैसे पाठवण्यासाठी त्याला काय काय करावं लागतं, तर एक डिमांड ड्राफ्टनं पैसे तुम्हाला जर पाठवायचे असतील तर तुम्हाला ती एक प्रोसिजर आहे, ज्या व्यक्तीला तुम्हाला पैसे पाठवायचे आहेत त्या व्यक्तीला पैसे पाठवण्यासाठी तुमचं ज्या बँकेमध्ये खातं आहे त्या बँकेमध्ये तुम्हाला जावं लागतं आणि तिथं डिमांड ड्राफ्टची मागणी करावी लागते। डिमांड ड्राफ्टची मागणी करत असताना तुम्हाला ज्या गावामध्ये पैसे पाठवायचे आहेत त्या गावामध्ये त्या बँकेची शाखा असणं आवश्यक आहे। कारण डिमांड ड्राफ्ट म्हणजे काय, तर एका बँकेनं दुसऱ्या बँकेला पैसे देण्याविषयी दिलेला चेक किंवा आदेश, पैसे देण्याविषयी दिलेला आदेश किंवा एका बँकेनं दुसऱ्या आपल्याच बँकेच्या दुसऱ्या शाखेवर काढलेला धनादेश त्याला डिमांड ड्राफ्ट असे म्हणतात। हा डिमांड ड्राफ्ट कशासाठी वापरला जातो, तर पेमेंट करण्यासाठी वापरला जातो। कसा, तर ज्याला तुम्हाला पैसे पाठवायचे आहेत ते ज्या गावामध्ये पाठवायचे आहेत त्या गावामध्ये ज्या बँकेचा डिमांड ड्राफ्ट काढणार आहे तुम्ही त्या बँकेची शाखा असणं आवश्यक असते। जर तिथं शाखा असेल तर तुम्हाला तिथं डिमांड ड्राफ्ट पाठवता येतो। कसा पाठवायचा, बँकेत जायचं, डिमांड ड्राफ्ट मागणी अर्ज घ्यायचा, आता जो डिमांड ड्राफ्ट मागणी अर्ज असतो तो म्हणजे तिथे गेल्यानंतर एक तुम्हाला फॉर्म दिला जातो, त्या फॉर्ममध्ये काय लिहिलेलं असतं, तर त्या फॉर्ममध्ये छापील फॉर्म असतो, त्याला 2 बाजू असतात, एक लहान बाजू असते एक मोठी बाजू असते, ती मोठी बाजू असते म्हणजे जी जास्त बँकेची प्रत असते, लहान बाजू असते ती ग्राहकाला ग्राहकाची प्रत म्हणून दिली जाते, हे काउंटर फॉइल असतं। आणि मग त्या काय लिहिलेलं असतं त्यामध्ये, वर बँकेचं नाव असतं, दिनांक असतो, डिमांड ड्राफ्ट असं म्हणलेलं असतं, त्यानंतर पैसे कुणाला पाठवणार आहे त्याचं नाव लिहिणं आवश्यक असतं, पैसे किती पाठवणार आहे ती रक्कम अंकी आणि अक्षरी द्यावी लागते, त्याला बसणारा एकूण त्याला येणारा खर्च कमिशन आहे ते कमिशन लिहावं लागतं, कोणत्या शाखेला पाठवणार आहे त्या शाखेचा पत्ता आणि शाखेचं नाव लिहावं लागतं आणि पैसे डिमांड ड्राफ्ट कोण काढणार आहे त्या व्यक्तीचं सही करावी लागते। म्हणजे डिमांड ड्राफ्ट मागणी अर्जामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी असतात, तर बँकेचं नाव असतं, दिनांक असतो, त्यानंतर ज्याला पैसे पाठवायचे आहेत त्याचं नाव असतं, जो पैसे पाठवणार आहे त्याचं नाव असतं, एकूण किती अंकी अक्षरी रक्कम ती लिहिलेली असते, कमिशन किती भरणार आहे त्या कमिशनचा उल्लेख असतो आणि ज्या शाखेवरचा डिमांड ड्राफ्ट पाहिजे त्या शाखेचं नाव असतं आणि पैसे भरणाऱ्याची सही असते, असं दोन्ही बाजूला मजकूर भरायचा। दोन्ही बाजूला मजकूर भरल्यानंतर तेवढी रक्कम कमिशन सह होणारी तेवढी रक्कम, समजा मला एक 10,000 रुपये पाठवायचे आहेत पुण्याला, माझ्या भावाला पाठवायचे आहेत आणि जर पाठवायचे असतील तर मी 10,000 अधिक त्यावर होणारं 50 रुपये कमिशन, हे 10,050 रुपये बँकेत भरणार, भावाचं नाव लिहिणार, माझं नाव लिहिणार, रक्कम लिहिणार, भाऊ कुठं राहतो पुण्यात, कुठं लक्ष्मी रोडला, कोणत्या शाखेत, बँक ऑफ महाराष्ट्र, लक्ष्मी रोडच्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेचं तिथं नाव पत्ता असला पाहिजे आणि मग तेवढी रक्कम मी भरायची आणि बँकेचा कॅशियर काय करतो, तेवढी रक्कम माझ्याकडून मोजून घेतो, त्या चलनावर शिक्का मारतो, कॅश रिसिव्ह
त्यातलं काउंटर फॉइल असतो तो मला देतो, ग्राहकाला देतो, आणि जे मूळ ओरिजिनल ज्याची प्रत असते मूळ प्रत ती संबंधित टेबलच्या क्लार्कला जाते. म्हणजे डिमांड ड्राफ्ट तुम्हाला जर खरेदी करायचा असेल बँकेमधून तर पहिल्यांदा बँकेत कोणत्या बँकेचा डिमांड ड्राफ्ट पाहिजे याचा विचार करायचा, त्या बँकेत जायचं, त्या बँकेचं डिमांड ड्राफ्ट मागणी अर्ज, तो डिमांड ड्राफ्ट मागणी अर्ज घ्यायचा, तो डिमांड ड्राफ्ट मागणी अर्ज भरायचा, त्यानंतर ते पैसे भरायचे. त्यानंतर काय होतो बघा, तुम्ही पैसे भरलं की तुम्हाला सांगतात की 10 मिनटं थांबा, आणि 10 मिनटामध्ये संबंधित टेबलचा क्लार्क त्या बँकेचा एक छापील डिमांड ड्राफ्ट असतो. 10,000 रुपयेचा घेतलेला आहे तर त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे डिमांड ड्राफ्ट असतात. 10,000च्या वर नाही, मी नॉट वर दॅन ₹10,000 असा लिहिलेला ड्राफ्ट असतो, म्हणजे 10,000 पर्यंतची रक्कम या डिमांड ड्राफ्टची आहे, त्यापेक्षा जास्त नाही. असा एक डिमांड ड्राफ्टचं एक पुस्तक असतं, म्हणजे चेकबुक कसं असतं ना तसं डिमांड ड्राफ्टचं पुस्तक बँकेकडे असतं. त्यावर बँकेचं नाव असतं, बँकेचा पत्ता असतो, बँकेचं संपूर्ण डिटेल्स त्यावर असतात, मग त्यावर दिनांक लिहिली जाते. आणि मग कुणाला डिमांड ड्राफ्ट पाहिजे, माझ्या भावाला पाहिजे, तर भावाचं नाव लिहिलं जातं ऑन डिमांड, मागता अक्षरी पे टू, त्याचं नाव XYZ आहे, पे टू XYZ ₹10,000 अंक्यांनी अक्षरी लिहिलं जातं, ओनली फॉर व्हॅल्यू रिसिव्ह. ज्याचा मोबदला मिळालेला आहे ते 10,000 रुपये या व्यक्तीला द्या. आणि खाली अधिकाऱ्यांच्या सह्या असतात, तळात अधिकाऱ्यांच्या सह्या असतात, आणि त्याच्याखाली डाव्या कोपऱ्यामध्ये काय असतं, कोणत्या शाखेला डिमांड ड्राफ्ट तो पाठवायचा आहे, पुणे लक्ष्मी रोड. लक्ष्मी रोडला जास्त शाखा असतील तर त्या शाखेचं स्पेशल काही नाव असेल तर तो स्पेशल नाव तिथं मेन्शन केलं जातं, आणि असा डिमांड ड्राफ्ट तयार केला जातो. कोण तयार करतं, बँकेचा अधिकारी तयार करतो. त्यावर सह्या कोण करतं, ज्या बँकेमधून तुम्ही डिमांड ड्राफ्ट काढत आहात त्या बँकेचे 2 अधिकारी त्यावर सह्या करतात. आणि मग तुम्हाला 10 मिनटं थांबायला सांगते, 10 मिनटानंतर तुम्हाला कॉल करतात आणि तो डिमांड ड्राफ्ट तयार झालेला आहे, तो तयार झालेला डिमांड ड्राफ्ट त्या ग्राहकाच्या हातात देतात किंवा माझ्या हातात देतील मी जर भावाला पाठवत असेल तर, आणि डिमांड ड्राफ्ट मिळाल्याबद्दल माझी एक सही घेतील. बरोबर, म्हणजे आत्ता डिमांड ड्राफ्टनं पैसे पाठवण्यासाठी मी डिमांड ड्राफ्ट बँकेत जाऊन पैसे भरून तयार करून माझ्या हातामध्ये आला. पुढं कसं त्याला पैसे मिळणार, हा डिमांड ड्राफ्ट माझ्या हातात जो आलेला आहे तो डिमांड ड्राफ्ट मी कुणाला पाठवणार, मी माझ्या नातेवाईकांना, भावाला, ज्याला मला पैसे पाठवायचे आहे, ज्याचं नाव त्यावर लिहिलेलं आहे त्या व्यक्तीला मी हा डिमांड ड्राफ्ट पाठवतो. कसा पाठवतो, तो पोस्टानं पाठवा, कुरिअरनं पाठवा, स्वतः नेऊन द्या, ती जबाबदारी पूर्णपणे त्या ग्राहकाची असते, बँकेची जबाबदारी नसते. आणि मग तो डिमांड ड्राफ्ट त्या व्यक्तीला त्या ठिकाणी मिळाल्यानंतर ती व्यक्ती त्या बँकेत जर त्याचं खातं असेल तर त्या बँकेत जाऊन तो डिमांड ड्राफ्ट भरते. हा डिमांड ड्राफ्ट देत असतानाच बँक मुळात काय करते, क्रॉस करते. आता तुम्हाला अजून क्रॉसिंग झालेलं नाही, म्हणजे अजून तुम्हाला चलनक्षम दस्तऐवज शिकवलेलं नाही, तर धनादेशाच्या डाव्या कोपऱ्यामध्ये 2 समांतर तिरप्या रेषा मारतात, की ज्या समांतर तिरप्या रेषा मारल्यानंतर त्या धनादेशाचे पैसे बँकेच्या काउंटरवर रोख मिळत नाहीत, तर ते काय होतं, ग्राहकाच्या खात्यात जमा होतात. तसेच सगळे डिमांड ड्राफ्ट हे क्रॉस केले जातात. मग मी ज्यांना डिमांड ड्राफ्ट 10,000 रुपयेचा पाठवलेला आहे त्यांच्या हातात तो मिळाल्यानंतर, कुरिअरनं असेल किंवा मी स्वतः नेऊन दिल्यानंतर, तो आपल्या बँकेत जातो, तो बँकेत आपल्या खात्यावर तो डिमांड ड्राफ्ट भरतो आणि खात्यामध्ये रक्कम जमा होते. कधी, जर त्याच बँकेत त्याच व्यक्तीचं खातं असेल, म्हणजे माझ्या भावाला पैसे पाठवायचे आहेत, माझ्या भावाचं खातं बँक ऑफ महाराष्ट्र लक्ष्मी रोड शाखेमध्ये असेल, तर तो चेक डिमांड ड्राफ्ट भरल्या भरल्या त्याला पैसे त्याच्या खात्यात जमा होतील आणि मग त्याला त्यातून पैसे काढता येतील. समजा त्याची शाखा जर बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये नाहीच तर काय होईल, ज्याची शाखा त्याची ज्या ठिकाणी शाखा असेल, ज्या बँकेची शाखा असेल, त्या बँकेच्या शाखेमध्ये तो ड्राफ्ट नेऊन भरावा लागतो. तो ड्राफ्ट बँकेच्या त्या शाखेत भरल्यानंतर ती बँक तो ड्राफ्ट बँक ऑफ महाराष्ट्राकडे वसुलीला पाठवते. तिथून वसूल होऊन पुन्हा त्या बँकेच्या शाखेमध्ये पैसे जमा होतात आणि मग पैसे जमा झाल्यानंतर त्या व्यक्तीला त्याच्या खात्यातून पैसे काढता येतात. थोडक्यात काय, डिमांड ड्राफ्टचे पैसे काढण्यासाठी बँकेत खातं असावं लागतं. अशा पद्धतीनं डिमांड ड्राफ्टचे पैसे, डिमांड ड्राफ्टद्वारे पैसे किंवा मागणी धनकोशाद्वारे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पैसे पाठवता येतात. हे जे पैसे पाठवले जातात याची दुसरी पद्धत कोणती आहे, दुसरी पद्धत आहे मेल ट्रान्सफर. मेल ट्रान्सफर म्हणजे काय, तर मेल ट्रान्सफर म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पैसे पाठवले जातात. मगाशी पाहिलं
ते तसं पत्राद्वारे पैसे पाठवले जातात. मेल ट्रान्सफर म्हणजे पत्राद्वारे पैसे पाठवायचे. मगासारखीच प्रोसिजर, पुन्हा मी तेच उदाहरण देतोय. माझा भाऊ लक्ष्मी रोड लक्ष्मी रोडला राहतोय, त्याचं लक्ष्मी रोडच्या बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये बँकेत खातं आहे. मगाशी खातं कुठल्याही बँकेत असलं तरी चालत होतं, आता मेल ट्रान्सफरला तसं चालत नाही. मेल ट्रान्सफरला काय लागतं? मेल ट्रान्सफरला लक्ष्मी रोडला त्या बँकेमध्ये खातं असणं आवश्यक आहे. आणि मग मी मेल ट्रान्सफर जर करणार असेल मी मेल तर काय करायचं? मगासारखीच प्रोसिजर, पुन्हा मी बँकेत जायचं. 10,000 रुपये मला पाठवायचे आहेत, त्या बँकेत जायचं, मला मेल ट्रान्सफर करायचं आहे म्हणून सांगायचं. मेल ट्रान्सफर करत असताना मग तो फॉर्म देतात, त्या फॉर्मवर पुन्हा तीच माहिती, बँकेचं नाव असतं, दिनांक लिहायचं आहे, कोण पैसे पाठवणार आहे, कुणाला मेल ट्रान्सफर करणार आहे, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचं त्या बँक ऑफ महाराष्ट्र लक्ष्मी रोडच्या बँकेत खातं असलं पाहिजे. त्या खात्याचा खाते नंबर आवश्यक असतो, तो खाते नंबर त्यामध्ये लिहायचा. मग रक्कम लिहायची, कमिशन लिहायचं, कुठल्या शाखा आहे ती शाखा लिहायची आणि सही करायची, आणि परत सही केल्यानंतर तेवढीच रक्कम मी कुठं भरणार? कॅशियरकडे भरणार. कॅशियर ती रक्कम माझ्याकडून जमा करून घेणार, दोन्ही ठिकाणी शिक्का मारणार, काउंटर फॉईल मला देणार. आता मला 10 मिनटं थांबण्याची गरज नाही, कारण मला आता मागचं डिमांड ड्राफ्ट तयार करून मला देत होते, आता बँक मला काहीही देत नाही. मग बँक काय करते? आता बँक त्यांना पत्र पाठवते. कोणाला? तर त्या बँकेच्या दुसऱ्या शाखेला, इथली बँक ऑफ महाराष्ट्र, कराडची बँक ऑफ महाराष्ट्र, लक्ष्मी रोड पुणेच्या बँक ऑफ महाराष्ट्राला एक मेसेज पाठवते, त्याला ॲडवाईस म्हणतात, एक पत्र पाठवते. आणि त्या पत्रामध्ये लिहिलेलं असतं की तुमच्या बँकेतील अमुक अमुक ग्राहक, त्याचा हा खाते नंबर आहे, या खाते नंबर एवढी रक्कम या तारखेपर्यंत जमा करावी. अशा पद्धतीनं ज्यावेळी एक मेसेज किंवा एक पत्र दिलं जातं, मग ते परस्पर पत्र एका बँकेतून दुसऱ्या बँकेकडे जातं, आणि तिथं बँकेत गेल्यानंतर, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये गेल्यानंतर ते बँकेचा मेसेज बघितला जातो, त्याची खात्री केली जाते, आणि मग ज्यांचं खात्यावर तुम्ही ते पैसे पाठवलेले आहेत त्याच्या खात्यामध्ये तेवढी रक्कम जमा केली जाते. ज्यावेळी जमा केली जाते त्यावेळी जाहीर केलं जात नाही, आणि बाहेर एक नोटीस लावलं जातं खालील अकाउंटमध्ये एवढ्या मेल्स जमा झालेल्या आहेत किंवा रक्कम जमा झालेल्या आहेत, एमटी जमा झालेल्या आहेत. म्हणजे मेल ट्रान्सफरमध्ये या ठिकाणी डिमांड ड्राफ्ट असा कागद तुमच्या हातात दिला जात नाही. एक बँक दुसऱ्या बँकेला एक पत्र पाठवते आणि खात्यावर रक्कम जमा करते, याला सुमारे 3 ते 4 दिवस पोस्टाचा कारभार कसा आहे त्याच्यावर बरंचसं अवलंबून आहे. पोस्टाचा कारभार कसा आहे म्हणजे म्हणण्यापेक्षा फास्ट पैसे पाठवायचे असेल तर तुम्हाला ही प्रोसिजर म्हणजे उपयोग होत नाही. ही तुम्ही केव्हाही पाठवू शकता, ही उपयोग होत नाही. आणि म्हणून तिसरी प्रोसिजर जी आहे, तिसरी, टेलिफोनिक ट्रान्सफर. जर आपणाला बँकेमार्फत फास्ट पैसे पाठवायचे असतील तर टेलिफोनिक ट्रान्सफरनं पैसे पाठवू शकतो. टेलिफोनिक ट्रान्सफर म्हणजे काय? मगाशी सांगितलं मी, यामध्ये एक बँक दुसऱ्या बँकेला पत्र पाठवते, पत्र मिळण्यासाठी 4 दिवस लागतात. मग टेलिफोनिक जर तुम्हाला फास्ट पैसे आज पाठवायचे आहेत मला, आणि आजच पैसे मिळाले पाहिजेत असं ज्यावेळी वाटेल त्यावेळेला तुम्हाला टेलिफोनिकद्वारे पैसे पाठवायचे. ते कसे पाठवायचे बघा, तीच प्रोसिजर, पुन्हा मी बँकेत जायचं, तसला टेलिफोनिक ट्रान्सफरचा अर्ज घ्यायचा, टेलिफोनिक ट्रान्सफर सगळं मी ते फॉर्म भरायचा, त्यामध्ये मी कमिशन लिहायचं, रक्कम लिहायची, नाव लिहायचं, माझं नाव लिहायचं, खाते नंबर लिहायचा, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अधिक 25 रुपये टेलिफोनचे द्यायचे. 20 रुपये 25 रुपये टेलिफोनचे भरायचे. आताच्या काळी कोण करत नाही, पण ती एक पद्धत होती. 20-25 रुपये ज्यादा भरावे लागतात, आणि ते ज्यादा भरल्यानंतर काय होतो बघा, ते ज्यादा भरल्यानंतर बँकेकडे तो अर्ज ज्यावेळी दिला जातो, मी पैसे जेवढे भरले जातात त्यावेळी बँकेचा अधिकारी संबंधित बँकेच्या अधिकाऱ्याला फोन करतो, फोन करून सांगतो की खाते नंबर अमुक अमुक, नाव त्याचं अमुक अमुक आहे, या नावावर एवढी रक्कम आज रोजी जमा करा. हा जो फोन दिला जातो त्या फोनवरून इथून गेलेला फोन आणि तिथं मिळालेला फोन, तिथला अधिकारी एक ॲडवाईस स्वतःच्या हातानं लिहून तयार ठेवतो, आणि त्या ॲडवाईसच्याद्वारे तेवढी रक्कम त्या खात्यावर जमा होते. म्हणजे मी 11 वाजता बँकेमध्ये पैसे भरले आणि मी सांगितलं मला टेलिफोन किती करायचं आहे, तर दुपारी 2 वाजेपर्यंत त्या व्यक्तीला ते पैसे मिळू शकतात, आणि 2 वाजता ती व्यक्ती खात्यातून पैसे काढू शकते. तर ज्याला पैसे पाठवायचे आहेत त्याला टेलिफोनिक आणि मेल ट्रान्सफरनं पाठवायचं असेल तर त्याच बँकेमार्फत
तिथं खातं असणं आवश्यक आहे, त्या ज्या बँकेमार्फत पाठवत आहे त्या बँकेची शाखा आणि त्या बँकेमध्ये त्यांचं खातं असणं आवश्यक आहे. डिमांड ड्राफ्टच्या बाबतीमध्ये तिथंच खातं असलं पाहिजे असा आग्रह नाही. तर या ज्या पहिल्या तीन पद्धती आहेत, त्या पहिल्या तीन पद्धती आहेत ह्या जुन्या पद्धती आहेत. अलीकडच्या काळातसुद्धा बऱ्याचशा संस्था शाळा कॉलेजेस असतील तर एखादा फॉर्म्स पाहिजे असेल तर डिमांड ड्राफ्ट पाठवा असे करतात, डिमांड ड्राफ्ट पाठवण्यासाठी सांगतात. परंतु डिमांड ड्राफ्ट अलीकडच्या काळात खूप महागडा आणि असुरक्षित आहे, त्यामुळे डिमांड ड्राफ्ट मेल ट्रान्सपोर्ट फार कमी प्रमाणामध्ये अशा पद्धतीने पैसे पाठवले जातात. मग आता अलीकडे कोणती पद्धत आलेली आहे यात, तर नेट बँकिंग किंवा मोबाईल बँकिंग. ही नेट बँकिंग किंवा मोबाईल बँकिंगची सुविधा तुम्ही बँकेकडून जर घेतली तर तुम्ही त्यामध्ये तुमच्या मोबाईलद्वारे तुम्ही दुसऱ्या व्यक्तीला पैसे पाठवू शकता. विद्यार्थी मित्रो, तुम्ही फोनपे आता आहे, पेटीएम आहे, ह्या अशा अनेक सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. तर मोबाईल बँकिंग, तुम्ही बँकेमध्ये खातं उघडल्यानंतर बँकिंगचा मोबाईलचा नंबर जर नेटला अटॅच केला तर बँक तुम्हाला ती फॅसिलिटी उपलब्ध करून देते आणि तुम्हाला ज्याला पैसे पाठवायचे आहेत त्याच्या खात्यावर, तुमच्या खात्यातनं पैसे कमी होऊन त्याच्या खात्यावर विदिन सेकंद, 1-2-5 सेकंदामध्ये हे पैसे तुम्हाला मोबाईलद्वारे तुम्हाला जमा करता येतात. डेबिट कार्ड बघितलं असेल तुम्ही, ATM कार्ड किंवा डेबिट कार्डद्वारे आपण पेमेंट करतो, म्हणजे आपलं बँकेत पैसे असतील आणि आपल्याकडे डेबिट कार्ड असेल. जर आपण एखाद्या व्यक्तीला पैसे देणार असून त्याच्याकडे स्वॅप मशीन असेल तर आपण मालाची खरेदी करतो त्या मॉलमध्ये जा, एखाद्या दुकानात जा, किंवा एखाद्या व्यक्तीला जर पैसे द्यायचे असतील तर आपण ज्यांच्याकडे हे स्वॅप मशीन आहे तिथं स्वॅप मशीन घेऊन त्याच्या खात्यावर तेवढी रक्कम जमा करू शकतो. म्हणजे डेबिट कार्डने पैसे देऊ शकतो, मोबाईलद्वारेही पैसे देऊ शकतो आणि नेट बँकिंगची जर तुम्ही जे बँकेची जी तुम्हाला दिलेली सुविधा आहे त्या सुविधेचा रजिस्ट्रेशन केलेलं असेल आणि बँकेनं सुविधा तुम्हाला ती जर उपलब्ध करून दिलेली असेल तर नेट बँकिंगद्वारे तुम्ही सहजपणे आपल्या खात्यातून इतर कोणाच्याही खात्याला पैसे वर्ग करू शकता, म्हणजे नेट बँकिंगद्वारे पैसे पाठवता येतात. या सगळ्या सुविधा आपण स्वतः करू शकतो, परंतु ऑनलाईन बँकिंग पद्धतीनं बँकेने सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे ती म्हणजे NEFT आणि RTGS, म्हणजे नेट इलेक्ट्रॉनिक फंड ट्रान्सफर किंवा नॅशनल इलेक्ट्रॉनिक फंड ट्रान्सफर आणि रिअल टाईम ग्रॉस सेटलमेंट. अशा दोन पद्धतीच्या ज्या पैसे पाठवण्याच्या पद्धती आहेत त्या दोन पाठवण्याच्या पद्धती आपण थोडक्यात आता बघणार आहोत. तुमचं बँकेत जर खातं असेल आणि तुम्हाला एखाद्या व्यक्तीला पैसे पाठवायचे असतील, कोणत्याही बँकेमध्ये पाठवायचे असतील, तर तुम्ही तुमच्या खात्यामध्ये तेवढ्या रकमेचा चेक द्यायचा आहे. आणि जर चेक दिला तुम्ही तर चेक देत असताना पैसे कुणाला पाठवायचे आहेत, कोणत्या व्यक्तीला पाठवायचे आहेत, त्याचं कोणत्या बँकेत खातं आहे, त्याचा खाते नंबर काय आहे, त्या बँकेचा IFSC कोड काय आहे, ही सगळी डिटेल्स माहिती तुम्हाला भरावी लागते. आणि तुम्ही ही डिटेल्स माहिती भरली आणि तुम्ही जर चेक दिलेला असेल तर तेवढी रक्कम तुमच्या खात्यातून कमी होते आणि संबंधित व्यक्तीच्या खात्याला ती रक्कम जमा होते. मग इथं त्याच बँकेची आवश्यकता असते का? अजिबात नाही. मी इथून जिल्हा मध्यवर्ती बँकेतून पैसे पाठवले आणि तिकडं बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जमा झाले, मी इकडे युनियन बँकेतून पाठवले तिकडं बडोदा बँकेत जमा झाले, कोणत्याही बँकेला NEFTद्वारे किंवा RTGSद्वारे पैसे पाठवू शकते. फक्त ही सुविधा ती दिलेली आहे की बँक स्वतः करते. तुम्ही एक फॉर्म भरून द्यायचा आहे, त्यामध्ये सगळी माहिती भरायची आहे, ज्याला पैसे पाठवायचे आहे त्याच्या डिटेल्स भरायचे आहेत आणि त्या व्यक्तीला त्याचे पैसे मिळतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पैसे पाठवण्याचा रेट किंवा कमिशन आहे हे अत्यंत अल्प आहे. कमी दरामध्ये अलीकडच्या काळामध्ये नेट इलेक्ट्रॉनिक्स फंड ट्रान्सफरने तुम्ही पैसे पाठवू शकता, RTGSनं पैसे पाठवू शकता. मोबाईल आणि नेट बँकिंगला तर अजिबात खर्च येत नाही, स्वतः पैसे पाठवले तर काहीही खर्च येत नाही, अगदी नाममात्र खर्चामध्ये ह्या सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. पण जुन्या ज्या पद्धती आहेत 1-2-3 यामध्ये आजही मोठा खर्च येतो, त्यामुळे लोकांच्याकडे आता या सगळ्या सुविधा लोकप्रिय झालेल्या आहेत. आज आपण बँकेच्या दुय्यम सेवा आहेत, त्या दुय्यम सेवामध्ये एकच सेवा बघितली ती म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पैसे पाठवणे, रेमिटन्सेस आणि त्याचे सविस्तर सगळे प्रकार. पुढच्या तासाला उरलेल्या ज्या सेवा आहेत त्या आपण उरलेल्या सेवा पाहणार आहोत. आज आपण इथंच थांबतोय. थँक्यू व्हेरी मच.